storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on.
मित्रांनो, मी मनोज खिंद्रे आणि आपण बघत आहोत एम के टुरिस्ट चॅनल. तर मित्रांनो, आज मी जे दाखवले जेवढी शूटिंग आपल्याला दाखवली ती आज तुम्ही म्हणत असाल की मनोजने काय आणलं नवीनच काहीतरी वेगळंच दाखवतोय आज. तर त्याबद्दल मी काही दोन शब्द सांगणार होतो. तर त्या शूटिंगमध्ये काहीच तुम्हाला सांगितलं नाही आहे त्याचं रहस्य काय नेमकं. तरी पूर्ण शूटिंग बघितलेली आहे तुम्ही. खूप खूप धन्यवाद. आणि याच्यानंतर ना आपले एक कुलकर्णी सर आपल्याला काही बोलणार आहेत. ते अशोक कुलकर्णी नाव आहे त्यांचं पूर्ण. तर ते दोन शब्द बोलतील तुम्हाला. तर त्यांचं पूर्ण दोन शब्द संभाषण ऐकून घ्या. कारण काय आहे की या ठिकाणी त्यांनी जे काही काम केलेलं ते अशा पद्धतीचं काम आहे मित्रांनो की ते कुणी असं इथं गंगाखेड तालुक्यामध्ये कुणीही केलं नसेल. कारण अशा पद्धतीने स्वतः जे माणूस जे समोर येऊन जे काम करतं ते त्याबद्दल असे एक व्यक्ती बघितलेले आहेत मी. त्यांनी एक काम केलेलं ते पूर्ण दाखवलेली. तर आता तुम्ही पूर्ण दाखवलेले तुम्हाला काय काय पद्धत केलेली आहे. तर मित्रांनो, त्याबद्दल दोन चांगले शब्द सांगते ते त्यांच्याकडून आपण दोन शब्द ऐकू. धन्यवाद सर. की मी या ठिकाणी चा रहिवासी असून मी इथं न्यूट्री प्रॅक्टिस करतो. पण एक सोशल वर्क, त्याला सामाजिक बांधिलकी याची एक जाण असल्यामुळं, गंगाखेडचा रहिवासी असल्यामुळे आणि गंगेची आज इतकी वाईट अवस्था आहे की या ठिकाणी कुठले पाणी नाही. जे आहे ते गंगेमध्ये गावातलं गटार गंगेचं पाणी आहे. आणि इथं निसर्गदत्त काही झरे मला लहानपणी आढळून आले आणि त्याचं कसं संवर्धन करता येईल याचा मी विचार केला. आणि एक डोक्यामध्ये ती कल्पना घेऊन त्या ठिकाणी नगरपालिकेला मी काही वेळेस इन्सिट केलं. मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी देखील थोडीबहुत जी मदत केली आहे त्या मदतीच्या अनुषंगाने त्यांच्या पुढाकारानं मला हे पुढे करता आलं. पण नंतर हे जर नगरपालिकेनं खूप फास्ट केलं असतं, सगळं सहकार्य केलं असतं तर हे लवकर तुम्हाला दिसलं असतं. या ठिकाणी नैसर्गिक झरे आणि कुंड टाईप या ठिकाणी 4 फूट खोल आणि चौबाजूनं बांधलेलं आढळलं. आणि त्याला JCPनं मी काढलं. ते त्यात नगरपालिकेचं सहकार्य, काही मित्रमंडळीचं सहकार्य, काही जणांचं सहकार्य आणि या ठिकाणी असलेल्या लोकांचं सहकार्य कळत आहेच आहे. आणि माझी एक इच्छा आहे या ठिकाणी की इथे दृश्य पाणी असलं पाहिजे. या ठिकाणी कर्मकांडाला येतात. दक्षिण काशी म्हणून गंगाखेडचा उल्लेख, या ठिकाणी गंगेचा उल्लेख होतो. म्हणून मी माझ्या डोक्यात एक संकल्पना आली की बाबा या ठिकाणी काही ब्रह्मबंध आहे आणि या ठिकाणी कर्मकांड करण्यासाठी बऱ्याच लांबून गावून या ठिकाणी लोक येतात. जर तुळजापूरपासून आहे, उस्मानाबादनं, इकडनं परभणी, औरंगाबाद वगैरे साईडनं येतात. त्यावेळेस माझा विचार आला की या ठिकाणी कुठेतरी दृश्य पाणी दिसलं तर ते तीर्थाच्या अनुषंगाने त्याला ते जाणवतं. हापसे वगैरे हे तर सगळीकडेच असतं. ते नाईलाज म्हणून त्याचा उपयोग घेतला जातो. आणि योगायोगानं हे करत असताना या ठिकाणी 40/80 आणि 20/25 अशा प्रकारची जागा निसर्गदत्त आणि अहिल्याबाई होळकरांच्या कालखंडामध्ये बांधलेली आढळून आली. आणि त्याला मी JCPनं खडकाला लावून त्या ठिकाणी 4 फुटाचा खोल खड्डा आणि कुंडा टाईप या ठिकाणी मिळाला. आणि त्या निसर्गदत्त झऱ्याला मी पाईपलाईननं या ठिकाणी आणलं. त्या ठिकाणी जवळजवळ 4 फूट असं पाणी आहे, स्वच्छ झऱ्याचं पाणी आहे. आणि गंगेमध्ये कुठेही इतकं चांगलं स्वच्छ पाणी नाही आहे. याचा सगळ्यांनाच उपयोग होणार आहे. कर्मकांड करणाऱ्या लोकांना येणार आहे. कारण त्यांना दृश्य पाण्याची आवश्यकता असते, दिसलेलं पाणी आवश्यक असतं आणि ती त्यांची श्रद्धा असते. आणि त्यामुळे या ठिकाणी असलेल्या ब्रह्मबंधाचं देखील यावर उपजीविकेचं साधन आहे. हे जर चांगल्यापैकी व्यवस्थित डेव्हलप केलं तर त्यांचा व्यवसाय वाढेल, लोकांना समाधान लावेल. आणि या ठिकाणी फिरण्यासारखं देखील अशी एक निसर्गदत्त अशी जागा आहे. आणि याला अहिल्याबाई होळकरांनी खूप चांगल्या रीतीनं, सुंदर रीतीनं एक डेकोरेशन असं चांगल्या रीतीनं घाट बांधलेला आहे. या ठिकाणी 5 देवळं आहेत. आणि आजही ही 300-400 वर्षापासूनची ही देवळं आहेत, घाट आहे, तो चांगल्या सुस्थितीत आहे. त्याचं फक्त मेंटेनन्स जर या ठिकाणच्या नगरपालिकेनं किंवा चांगल्या कोणा समाजसेवी संघटनेनं केलं तर त्याला खूप काही अजूनही डेकोरेट करता येईल. मी माझ्या परीनं करण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण सर्वांनी जर या ठिकाणी सहकार्य केलं तर गंगाखेडमध्ये एक चांगल्या प्रकारचं ज्याला आपण फिरण्यासाठी येण्यासाठी किंवा चांगल्यापैकी पाहण्यासाठी एक तुम्हाला ठिकाण मिळेल. आणि याला ऐतिहासिक वारसा आहे. ऐतिहासिक आध्यात्मिक असं ठिकाण असलेल्या ठिकाणी जर सर्वांनी सहकार्य केलं आणि याच्यातून एक वेगळं काहीतरी आपल्याला अस्तित्व निर्माण करावं लागतं. आज गव्हर्नमेंट जलसंधारणाच्या माध्यमातून पाण्यासाठी खूप प्रयत्न करतो आहे. योगायोगाने या ठिकाणी निसर्गदत्त इथं नैसर्गिक झरे आहेत, त्याचं जर आपण संवर्धन केलं आणि त्याचा उपयोग जर आपण सगळ्यासाठीच करण्याचा प्रयत्न केला, त्याला जर स्वयंसेवी संघटना
किंवा नगरपालिकेच्या आहेत किंवा अजून सरकारच्या काही योजना असतील त्यांनी हे जर चांगल्यापैकी डेव्हलप केलं तर एक टुरिस्ट असा पॉईंट या ठिकाणी होऊन जाईल. लोकांना या ठिकाणी विरंगुळ्यासाठी देखील जागा मिळेल आणि ज्यामुळे गंगाखेडचं एक अशी सौंदर्यातही भर पडेल आणि गंगाखेडला निसर्गदत्त असं सौंदर्य लाभलेलं आहे. गावकोस आहे या ठिकाणी, चिंतामणीचं मंदिर आहे, बालाजींचं मंदिर आहे आणि जनाईचं या ठिकाणी जन्मस्थळ आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही सर्वांनी प्रयत्न केला तर दुधात साखर पडल्यासारखं होईल. मी माझ्या परीने प्रयत्न करतोय. त्यात काही जणांना मला खूप जणांनी इनडायरेक्टली डायरेक्टली सहकार्य केलेलं आहे. त्यांचा मी खरंच म्हणजे धन्यवाद मानतो. असं संध्याकाळच्या वेळेस मी या ठिकाणी ज्यावेळेस काम करत असताना माझे मित्र मनोज या ठिकाणी आले. त्यांनी हे बघितलं आणि त्यांनी विचारलं मला हे काय करताय, काय तुम्ही लोक खराब करतायत, तुम्ही काढताय. मी बोललो हे करण्याचा प्रयत्न मी करतोय, कारण गंगाखेडमध्ये योगायोगानं ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत आणि जर हे मी केलं नसतं तर काळाच्या ओघामध्ये हे नष्टही झालं असतं, कदाचित त्याला उजाळाही मिळाला असता. परंतु मी हा प्रयत्न केलेला आहे, जनतेसमोर ठेवलेला आहे. जनतेने त्याचा चांगल्यापैकी उपयोग घ्यावा आणि लोकांना एक दाखवून द्यावं की एक दोन माणसं देखील खूप काही करू शकतात. आज सरकारकडे खूप मोठी यंत्रणा आहे, खूप मोठे काही गोष्टी अशा आहेत की आज निसर्गाने तुम्हाला भरभरून दिलेल्या आहेत. त्या काळाच्या ओघात किंवा काही जणांच्या आठवणीमध्ये असतील तर त्याला उजाळा देऊन तसं कसं संवर्धन करता येईल आणि सौंदर्यामध्ये कसं भर पाडता येईल निसर्गाच्या, हे प्रयत्न केला तर निश्चितच काळाच्या ओघामध्ये आपल्याला खूप काही करता येईल आणि काळ यासाठी औषध आहे. यासाठी आज मी हे डेमो प्रात्यक्षिक केलेलं आहे. याला जर अजूनही स्वरूप आणण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच एक चांगल्यापैकी या ठिकाणी स्वरूप येईल आणि चांगल्यापैकी त्याला रूप येईल अशी माझी सर्वांना विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावं. माझे मित्र इथंही आल्यानंतर मनोज ते एवढे भारावले की बा हे कसं काय शक्य साहेब, तुम्ही एवढे सगळ्या वेल सेटल असणारे माणसं हे का करता. तुम्हाला याला सामाजिक बांधिलकी, माणूस जन्माला आल्यानंतर ज्या काही बांधिलकी असतात ती तर समाजाची एक बांधिलकी आहे आणि ती आपण स्वीकारली पाहिजे, ती केली पाहिजे. मी काही वेळेस लेबरच्याही मागे लागलो, JCP लावल्या, पण काही वेळेस मला लेबरचे कटू अनुभव आले. ते यायला तयार नाहीत किंवा आले तर त्यांच्या कामामध्ये कंटाळा. मग मी एक निर्णय घेतला की सकाळी 7:30 ते 9पर्यंत ऑफिसला जाईपर्यंत काम करायचं, म्हणजे श्रमदान अधिक स्वतःचं आर्थिक हे गुंतवणूक आणि ज्याला कोणी सहकार्य केलं त्यांना बरोबर घेऊन मी सगळं करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी असंच जर सहकार्य केलं तर गंगेचा हा घाट अतिशय सुंदर करता येईल आणि फिरायला येण्याजोगं असे ठिकाण या ठिकाणी तुम्हाला निसर्गाने दिलेलं आहे. त्याचं जर संवर्धन केलं तर ते अजूनही खूप चांगलं होईल अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती की ज्या कोणा लोकांना त्यात इंटरेस्ट आहे त्यांनी या ठिकाणी यावं, स्वतःहून काम करावं आणि अजून काही करायचं असेल तर त्यांनी अजूनही सुझाव द्यावे, त्यात काही अजून सूचना द्याव्या. त्याप्रमाणे आपल्याला काही करता येईल आणि गंगाखेडच्या सौंदर्यात, गंगाखेडच्या ऐतिहासिक आणि पौराणिक सौंदर्यामध्ये आपल्याला भर टाकता येईल एवढीच या प्रसंगी मी विनंती करतो. आपल्या सर्वांचं धन्यवाद. सहकार्य केल्याबद्दल, जजनी मला सहकार्य केलं त्यांच्याबद्दल धन्यवाद आणि त्यांना अशी सद्बुद्धी देव की त्यांनी या सगळ्या गोष्टीला अजूनही चांगल्यापैकी स्वरूप द्यावं, चांगल्यापैकी रूप द्यावं, यासाठी त्यांनी सहकार्य करावं एवढीच कळकळीची नम्र विनंती या प्रसंगी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद सर. तर आपण आता आज हे भाषण ऐकलेले आहेत की असं 2 शब्द ऐकलेले आहेत, भाषण म्हणता येणार नाही पण 2 शब्द असे महत्त्वाचे होते मित्रांनो हे. आणि मला तर असं वाटतंय की आपल्या गंगाखेडमध्ये असे भरपूर यूथ क्लब जे म्हणतात आपण, तर तसे हेल्प करणारे भरपूर असे युनिटी असणार आहेत आणि त्यांच्या माध्यमापासून ही जर व्हिडिओ तुमच्यापासून जर पोहोचला तर मित्रांनो अवश्यपणे तुम्ही या सरांना भेट द्या. त्यांचा नंबर आपण डिस्प्ले करू या नंबरवरती आणि तुम्ही एक खूप चांगल्या पद्धतीने इथल्या साईडला तुम्ही एक नैसर्गिक वातावरण करू शकता आणि बगीचा टाईप तुम्ही बी करू शकता, कारण इथल्या साईडला भरपूर अशी मोठी जागा आहे. तर मला तर असं वाटतं मित्रांनो की तुम्ही जर बघितलं हे व्हिडिओ तर तुम्ही सहकार्य करावं, त्यांना यावं आणि त्यांच्यासोबत राहून आपण बी काहीतरी त्यांना सूचना देऊ शकतो आणि आपण बी सहकार्य करू शकतो. मित्रांनो फक्त 1 घंटा ते 2 घंटे ते देतात फक्त. तर 2 घंटे सकाळी, 2 घंटे संध्याकाळी, 2 घंटे फक्त फिरत काम करून इतकं छानसं वातावरण केलेलं आहे. आता त्यांनी पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली पाईपलाईन इथं आलेली. तर मित्रांनो या साईडला पूर्ण आता संध्याकाळ झालेली आहे पण इथल्या साईडला तुम्हाला दाखवले मी पूर्ण व्हिडिओमध्ये लवकरच. आणि ते पूर्ण पाईपलाईन आलेली मित्रांनो. तिकडल्या साईडला नॅचरलमध्ये झरे होते, त्या झऱ्याचं पाणी त्यांनी तिथे खड्डा खांदलाय 4x4चा असा खड्डा खांदून मग त्या
त्यामध्ये पाणी साठवणूक केलेली आहे मित्रांनो. आणि तिथल्या साईडचं पाणी पूर्ण इथं समोर जे पाणी होतं ते पूर्ण पाणी इथं डॅम टाईप केलेलं आहे. असं सर किती बाय कितीचा हे डॅम बनलेलं आहे? हे 40 बाय 80 आणि 20 बाय 25 असे 2 फलक डॅम आहेत. तर अशा पद्धतीने आहेत. आणि यांची खोली सर म्हणतात म्हणजे 2 फूट 2.5 फूट 3 फूट 4 फूट मध्यभागी 4 फूट आहे. हा, तर ते अशा पद्धतीने ते म्हणजे जुन्या काळामध्ये सुद्धा ते असं म्हणजे जे कर्मकांडाला आलेले लोक असतात त्याच्यानंतर ते आंघोळ वगैरे करण्यासाठी स्नान करण्यासाठी इथं त्यांचं बनवलेलं असणार आहे जुन्या काळामध्ये. बरोबर सर? बरोबर. तर अशा पद्धतीने बनवलेलं. तर ते जर सरांनी आज लक्ष दिलं नसतं तर आज तिथं पाणी राहिलं नसतं. मित्रांनो मी इथं बाजूला गेल्या 2 वर्ष आधी मी इथं सहज येऊन गेलतो तर बघितलं इथं इतका खराब घाण वास येतो इथं मित्रांनो. सगळं साईडला पाणी नाल्याचं पाणी सगळं आलेलं आहे इथं, साईडच्या गावातलं पाणी आलेलं आहे आणि भरपूर असं घाण बाजूला. आणि फक्त एवढंच स्पॉट मी दाखवण्यासारखा भेटला आपल्याला की तिथं शुद्ध पाणी असल्या कारणानं. आणि अशा पद्धतीने भरपूर छान केलेलं सरांनी. आणि पूर्ण इथलं जेवढी काटाडी होती सगळी काटाडी काढण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा, अजून बी ते करतायत. आणि तुम्हाला बी जर त्यांच्यासोबत मदत करण्याचं तुम्हाला वाटलं किंवा निसर्गरम्य वातावरण करायचं आणि सरांना हातभार लावण्याचा प्रयत्न करायचा तर तुम्ही अवश्य त्यांना भेटू शकता. त्यांचा नंबर मी इथं डिस्प्ले करतोय आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्यांचा नंबर देतोय. तर MK टुरिस्ट इथवर पोहोचलेला आहे. सरांचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी आपल्या MK टुरिस्टवरती 2 शब्द सांगितल्याबद्दल. जय हिंद जय. तर मला इथल्या गंगाखेडबद्दल काही जास्त माहिती नाही आहे, पण सरांना आता इतकं माहिती असल्यामुळे मी सरांना एक प्रश्न विचारायचा राहिला होता. तर सर इथलं जे गंगाखेड हे प्रसिद्ध कशामुळे आणि काय नेमकं इथल्या ठिकाणामध्ये इथं रहस्य काय आहे गंगाखेडचं, तर हे बोलतो 2 शब्द. इथं गंगाखेड हे यासाठी आजकाल महाराष्ट्राच्या पटावर हे आहे की गंगामाईचं गाव आहे, पण या ठिकाणी गंगेचं अस्तित्व आहे. आणि गंगाखेडच्या गंगेला दक्षिण गंगा म्हणलं जातं याला इकडला महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे याचं खूप महत्त्व आहे. आणि या ठिकाणी जनाईचं जन्मगाव असल्यामुळे आता त्या ठिकाणी चांगल्यापैकी मंदिर उभा केलेलं आहे. आणि जना ही संत ह्याच्यामध्ये खूप मोठ्या पदावर असलेली महिला आहे. आणि तसंच या ठिकाणी स्वयंभू चिंतामणीचं मंदिर आहे, बालाजीचं मंदिर आहे. इथं जहागीरदार राजेंद्र म्हणून या ठिकाणी 3-4 एकरमध्ये चांगल्यापैकी राजवाडा आजही सुस्थितीत असलेला आहे. या ठिकाणी चांगल्यापैकी गावकोस देखील आहे आणि घाट आहे. हे सगळं बघितल्यानंतर असं वाटायला लागतं की मन असं रमतं या ठिकाणी. ज्यावेळेस पाणी गंगेचा घाट आपण बघतो, मंदिरात जातो चिंतामणीच्या बालाजीचं मंदिर आहे या ठिकाणी. तिरुपतीच्या बालाजीच्या मंदिरापेक्षाही सुंदरपैकी या ठिकाणी 6-7 फुटाची मूर्ती आहे. आणि या ठिकाणी दसऱ्यामध्ये खूप मोठा उत्सव या ठिकाणी भरतो. या 10 दिवस या ठिकाणी वाहनं निघतात. आणि अशी एक चांगली परंपरा असलेलं या ठिकाणचं गाव आहे. आणि या ठिकाणी दशक्रिया करण्यासाठी खूप दुरून माणसं या ठिकाणी येतात. आणि या ठिकाणी तशी ब्राह्मण वृंद मंडळी देखील आहेत. त्यामुळं या ठिकाणचा हा सगळा परिसर बघितल्यानंतर ऐतिहासिक पौराणिक महत्त्व असलेलं हे गंगाखेडचं गाव आणि त्याला निसर्गानं दिलेली भरभरून देणगी, त्याचं जर आपण संवर्धन करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच या सरकारनं जे स्वच्छता मोहीम किंवा संवर्धनाचा जलसंवर्धनाचा जो विषय या ठिकाणी आज गव्हर्नमेंट खूप मोठ्या प्रमाणात घेत आहे. जर त्यासाठी या असे स्पॉट जर गव्हर्नमेंटला समजले कळवले तर त्याचं संवर्धन केलं तर त्याला जोपासल्या जाईल आणि सहजरित्या तुम्हाला पाणी उपलब्ध होईल. त्याचं संवर्धन करता येईल, त्याचं सौंदर्य वाढवता येईल आणि निसर्गानं जे भरभरून दिलेलं आहे ते लोकांना दाखवता येईल की बाबा बघा हे असं असू शकतं. 400 फूट खोल करून खोदून देखील पाणी मिळत नाही, पण इथं जमिनीच्या वर ते 4-5 ते 6-7 फुटावरून अंधार झरणे आहेत आणि ते आज या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचं संवर्धन व्हावं, असेच कित्येक ठिकाण आहेत त्याचंही संवर्धन व्हावं एवढीच या प्रसंगी मी तुमच्या पुढे अपेक्षा करतो. या टुरिझम मला या ठिकाणी बोलवलं, 2 शब्द बोलवण्याचा प्रयत्न केला. त्यांना धन्यवाद. मनोजला खास करून धन्यवाद, कारण त्याने मला वेळ दिला आणि मला सांगितलं काही करा साहेब तुम्ही या ठिकाणी या. मी म्हणलं तुम्ही जर समाजाच्या समोर आणत असताल, सरकारच्या समोर असताल तर मी निश्चितच वेळ देईन. मी या प्रसिद्धीच्या फार विरोधात असल्यामुळे गेल्या 8 महिन्यापासून मी हे सगळं करतोय. कोणी आलं ठीक आहे, नाही आलं तरी हे करतोय. असंच सगळ्यांनी करावं आणि असेच संवर्धन करावं एवढीच या प्रसंगी सर्वांनी एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांकडे पाठवा आणि भरपूर असे
या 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 व्हिडिओचे कमेंट बी पाहिजेत आम्हाला, कारण याच्यामधून कोणी जर सहकार्य करणारे असले तर त्यांचा नंबर, सरांचा नंबर आपल्याला डिस्प्ले होईल, डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि त्यांना तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला जर असं काही म्हणजे निसर्गरम्य वातावरण करण्यासाठी तुम्हाला जर मदत करण्याची कोणाची भावना असेल तर ते त्यांना सरांना भेटू शकतात. आपण इथल्या साईडला भरपूर छान करू शकतो, छान असं वातावरण होऊ शकते. हां, श्रमदान करणं महत्त्वाचं आहे आणि मेन तेच आहे. श्रमदान केलेलं आहे तर सरांनी बी याबद्दल बी खूप छान पद्धतीचं असं यांचं वाटचाल आहे इथल्या साईडला. आणि याच स्पॉटला असं मी बघितल्यामुळे मला असं वाटलं की व्हिडिओ बनवावाच लागतो, म्हणून त्या हिशोबाने मी व्हिडिओ बनवला आहे. खूप खूप धन्यवाद माझा हे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. तो आपले आभार आहे आणि कमेंटची मी वाट बघतोय.